मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुड़ध्वजः श्रीरामं हनुमत्सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थसंसेवितं भजे। ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्म जन्मे। श्री गुरुभ्यो नमः। हरि आताची नरसिंह प्रभू हांणी सांगलेले वक्तव्यांतू मस्तीतल्या प्रथम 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 सांगत गेले तितू एक प्रथम विसरले ते आश्रमाकिंता पहिले आणि तो आश्रम गेल्यानंतर पीठाधिपती गेल्यानंतर मस्तीचा विषय सांगले किंतु एक शिष्यांक आश्रम जोडकिंता पहिले एक महत्वाचा विषय होता की केन्ना आश्रम दीक्षा दिताची। स्वामीन आमका ग्रहण केले 2014 स्वामीन शिक्षण दिले किंतु मनात आशिल्ला केन्ना आश्रम दीक्षा दिताची केन्ना चले हे जाता अशे लुटूची मस्त मनात येता एक शिष्यांक आणि त्या शिष्य स्वीकाराची घोषणा प्रथम घोषण केले तुमगेल्या मंगळूरांची मंगळूरांका म्हणजे थोड सब केले अंगा उद्योग रत्न पुरस्कार आहे ते चातुर्मासा संदर्भारी 2016 त्या चातुर्मासा संदर्भारी स्वामी फर्स्ट टाइम डिक्लेअर केले की मला आम्ही ಒಂದು ವರ್ಷಕ್ಕೆ मला मुकाबले 2017 आम्ही शिष्य स्वीकार करताची म्हणून स्वामी त्यांनी घोषण केले ते आजी वैद्यची आमगेल कानात हे जाता कित्याक आमची ही सकल बशिले पण आता हे करण्याचे आमको पहिले सो ते आमगेल जीवनाचे एक भाग्य आणि ऐकल तसले हे आमगेल अंगाची दुसरी कसन की मिळाली की त्यांचेही एक स्वामीक सांगेले एक रौप्य चातुर्मास एक स्वर्ण चातुर्मासाचे एक योग होता आणि ते दोन्ही योग मंगळूरकारांका मिळला सा चातुर्मास आणि स्वर्ण चातुर्मास आमगे प्रिय गुरुवर्य स्वामीले ते दोन्ही चांगा मंगळूरात घडले सा। सो असले अनेक रीतीचे संबंध शाखा मठाक आणि आमगे मूल मठाक आमगे स्वाम्याक मस्तीतले एक संपर्क आसा। आयच्या दिवसाक मस्तीतले प्रोसेशन केलं प्रोसेशनाबद्दल सांगता म्हळ्यारी किती तुमगेल्या प्रोसेशन असेल की म्हळ्यारी आज झोमॅटो आणि स्विगी ऑर्डर वेके लेट जाला किते की म्हळे येऊची वाटते रे फोटो लोक तेही राबले आज आमको कळे आज आमगे ऑर्डर लेट जावचेची कित्यामुळे तुम्ही मुखार सोडण्याची आणि आम्ही मुखार वतानाची सगळ्या गाडी तेही राबली असा त्यांनी लेखल्या तुमगे प्रोसेशन इतले प्रभावी असं की म्हळ्यारी आज तांगे लोक कसं ते फास्ट तांगे वचून डिलिव्हरी करत असा त्यापैकी स्लो करून घाल्या मंगळूर काय तिथून तुम्हाला आजी प्रोसेशनाचे तिथे लोक आशिले तिथे भक्ती भावानं तुम्ही स्वामी प्रथम पंथा पुरप्रवेश करताच पीठाधिपती झाल्यानंतर एक उत्सुकता ते आजन तुम्ही हांगायले आमगेले पण सागर चातुर्मासा स्वामीन घालना स्वामी प्रत्येकाळी दवरला कित्याक म्हळ्यार आरंभा दिवस आयल्या मात्र म्हणजे स्वाम मात्र चातुर्मासा 2015 अंतू स्वामी चातुर्मास वाराणसी आशिल्ले 50% मात्र चातुर्मास आहे कित्याक की म्हळ्यार कोण आमका पाठ शिकता तो वाराणसीतल्यान तागेर गांवाक आयलो आणि तो परतून वाराणसी येवची नाशिल्लो तातूंत स्वामीन कसं केलें की परतून पर्तगाळी पेटले एक महिने जाले कडे पर्तगाळी पेटले 2016 मंगळूर चातुर्मास मंगळूर चातुर्मास मात्र फुल झाले 2014 सागर चातुर्मास फुल झाले ना 2015 वाराणसी चातुर्मास 50% झाले 2016 झाले मंगळूर चातुर्मास 100% मात्र झाले। सो हे त्या निमित्तानं आमका मंगळूरचे मस्तीतले विषय आमका पळून आले आजी आता मी बाहेर गेले वचून येनो आम्ही आमगे स्वामी कक्षेत गेले किंतु आमगे कक्षे पहिले हांगाशिले थंय वचून वयते आम्ही आता हांगायले कित्याक की आमका
ते एक हुಡುಗ ते एक आम्ही पूर्वाश्रमांक आयिल्तना ते ते जागेर आम्ही गेला हुಡುಗ तेतून आता आम्ही येताना ते वचून घेऊन आम्ही काय काय सो तिथला आमचे एक आत्मीयता हे एक शाखा मठाबद्दल असा त्या नेशीची मुख्य जाऊन विषय कसा की म्हळ्यारी हे मठाचे जीर्णोद्धार केले कसले स्वामीबद्दल आमको गोतना की ते नाम आईले परतगाडी मठा के नाम आईले त्या दिवसू पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामीला पुण्यतिथी ज्येष्ठ शुद्ध द्वितीय आणि ह्या मंगळूर मठाचे जीर्णोद्धार केले पाहिजे पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामीनाचे 18वे स्वामी तुम्ही जर ते फलकाचे लोकांची देरी 1843 1843 त्यांनी अंगा जीर्णोद्धार केला तांगेल एक तांगेल मनाचे अभिप्राय सांगतो मला की पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी आमगेले परंपरेचे 18वे स्वामी आणि त्यांनी सुधा मंगल केले तसले एक महापंडित त्यांनी आणि तांगेल शिष्यांक वैते त्यांनी मस्तित त्यांनी वेदांत पाठ शिकेल तसले एक ख्याती तांक पावता तसेल पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्यांना हंगा जीर्णोद्धार केले त्यांनी इकडे शिष्य स्वीकारणी केले तांगेल मना तसले शिल्की मिळाली मंगळूर मठात तू चातुर्मास कर का मंगळूर मठात चातुर्मास कोण शिष्यांक घेऊन गेलो रामेश्वर यात्रेक वच का म्हणून त्यांनी संकल्प केले तिथे की मिळाली त्या नोटूची पायानं चमकून गेली उच्चतना असेल गाडी व्यवस्थित जावं ट्रेना व्यवस्थित जावं तिथले पुष्कळ नाशे तिथून स्वाम्यानं कसं नाही त्यांनी पल्लंकीच्या घेऊन शिले मॅण्याच्या घेऊन शिले सो स्वाम्यानं कसा निर्धार केली की म्हणे मंगळूर शाखा मठात तू चातुर्मास करचे चातुर्मास पूर्ण स्वामी रामेश्वर यात्रा करचे किंतु जय स्वाम्यानं हम जीर्णोद्धार केले जय स्वाम्यानं मठ बांधले तसं पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी अंतिम पर्यंत हम चातुर्मास करचे चातुर्मास करचे तिथे की म्हणारी आंतरिक गोवांतू असतानाची आंतरिक एक है जला मालगड स्वामीनं बहुशः अंगा व्यक्त केलं होताले की कसं जल्ले किती जल्ले गोवाचे जी ती असताना त्यांचे जी समाजात जनांना वट जाऊन आंबेल स्वामीक थैंकुलेना बाहेर सच्चे का जायना शिकत सर एक संदर्भ आहे आणि लागी 30 वर्ष 1871 पर्यंत आमगेला पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी आशिले 43 कुलन 71 30 वर्ष जल्ले वैद्यची स्वामी परतून अंगेवर गेलो चातुर्मास करत सर अवकाश तसं एक स्वतः स्वामी मठ बांधले स्वतः स्वामींना जीर्णोद्धार केले हे मठ बांधताना तिथून त्यांनी कष्ट घेतल्या म्हणून आमगे मालगड स्वामींना आमका मस्त पंत सांगले तिथे की म्हणाली अंगा तुम्ही एक डोम पडेल त्याची अंगाचे आकार पडेल असं डोम तू कानी हंगा काही मंगळूर पेंडेल काही दिसणार किती दिसणार की म्हणाली स्वामींना स्वतः गोवा तुलेना कामगारांना पेटेल स्वामी स्वतः तीन तुलेना देटी फातोर म्हणाली 1.5 फूट लांब आहे तसले चिरे फातोर तांबडू फातोर आता ते स्थान झाले पहिले देटी फातोर म्हणतात देटी फातोर म्हणजे 18 इंचेस त्याचे गात्र उठतात स्वामीन ते होडी म्हणजे आता काय शिकतो की तुम्ही हे करते पहिले होडी म्हणतात होडीचे री स्वामीन उठू सामान उठू कामगाराक थेई तुलेना अंग पेटून गेलो हे डो बाबू सुनते कोण आहे पूर्ण प्रज्ञ तीर्थ आणि स्वामी सची कर्तव्य म्हणा अशी कष्ट घेऊन गेलो अशी सरंजाम करून गेलो अंगा स्वामींना मठ बांधले तसंच त्या मठात तू आंगेला पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामींना चातुर्मास कर का रामेश्वर यात्रा कर का त्यांनी संकल्प केलाय की तो अंतिम पर्यंत कांगा चातुर्मास करत असेल भाग्य मिळणार किंतु इथलं विद्वान की मिळाली पुणा पंडितांनी वाराणसी पंडितांनी त्यांनी स्वतः त्यांनी विरोध देऊन गेलो आंबेल स्वामीक सत्कार केला आणि इथं त्यांका हे शिल्की मिळाली त्यांचे उत्सव वाढले त्यांगले भावना
कितलं भोवाळ स्वभावाचे म्हणले का सांगची किती रे तुमका सांगताचे त्यांचे एक उत्सव आयले त्यांचे एक आमंत्रण आयले रे तांका लास्ट पोटखाणीचे दूख असे पोटखाणी म्हळ्यार कसने खाल्ले रे ते जीवना बिगीची ह्या जावंक होता त्या निमित्तान मस्त निशक्ती आशिल्ले आहार खाल्ले तर पोटांत उरना आशिल्ले खाल्ले पुढे ना तांका एकची व्याधी रूपान एकची तांका ओंगी येवचे नाजाल्यार बाकी हाची निमित्तान तांका मस्त निशक्ती जाता कोणाल्याची विनंती पत्र येवचे विनंती पत्र आयले नंतर त्यांनी आमकां शिशी निशक्ती आसा आमकां उठोवचे कष्ट जाता आसा आमकां तितलें प्रयाण घेवचे तितले शक्ती आमगेला ना देखून तुमगे रथोत्सव बरें करा आणि रथोत्सवाक करताना थंय देवाक आरोग्या बद्दल एक थंय मागून घ्या म्हणून स्वामी बरें तशें म्हणजे तितले त्यांनी खंयचेही देवालय पुरो त्यांनी ते प्रार्थना करता आसतना एक स्वभाव तांगेले आशिल्लो देखून तुमकां हांगा पूर्ण प्रज्ञ वसती निलय दिसता आमगेल्या म्हालगड स्वाम्यान त्या नावार वसती निलय कारण करचे कारण म्हळ्यार हेची आमगे म्हालगड स्वाम्यान हे वाचिता मस्त ताणी बेजारता आशिल्ले की त्या स्वाम्याक आमकां एक चातुर्मास करचे गेलना देखून स्वाम्यान पन्नासाचे चातुर्मास स्वाम्यान आमगे केले तांगेल कितें केल्ली ते पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्याले एक तांगेले 1843 जाल नंतर तांकरचे जालना किंतु आमगे 50 चातुर्मास आम्ही मंगळूर करताचे म्हणून स्वामी ऍक्च्युअली खरे सांगता म्हळ्यार आम्ही कडे राहिले आणि कडे एक पॅम्पलेट बरोवन घेवन आयले बरोवन घेवन कसली ते एक कसली एक बक्कण बरोवन घेवन स्वामी कशी तरी करून घेनो पटवून घेनो ह्या वर्षा चातुर्मास ते करका म्हणून घेनो त्यांनी हे केले एक साना पॅम्पलेट करून घेनो बरणी सौ रंगा करणी सौ म्हणून घेने पण बाकी लोक आमकोच की नाकी बट आमकोच तसा आणि घेऊन घेन आइले ಈ ವರ್ಷದ ಚಾತುರ್ಮಾಸ ಕರುಣಿಸೋ ಮುಡಿಗೆ ನಾವು ಭಾಗ್ಯ ನಮ್ ಕೊಡುವ ಮುಡಿಗೆ ಊಟ ಬರೋನ್ घेन हाडले ऍक्च्युअली खंयचे दुसरे कडेची स्वामीन ऐकलं किंतु स्वामीन म्हणाल तू हांगा अशी कितें की आमगे पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामीक अवकाश मेळना आणि हे 50 कसं एक चातुर्मास ते आम्ही मंगळूराक करता म्हणून स्वामी निश्चय सो अशी आमगेले पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी ज्या स्वामीन हांगा जीर्णोद्धार केलाय तसं जीर्णोद्धार केलं तसं स्वामीन बद्दल आमगेल स्वामीक अपार एक प्रीती आशिल्ले अपार एक भक्ती आशिल्ली आणि आमगेल सौभाग्य हे तू सांगचे कारण कसं आमगेल सौभाग्य कसं म्हळ्यार तसं पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामीले पुण्यतिथी दिवसच आम्ही पर्तकाळी म्हणटाय ज्येष्ठ शुद्ध तृतीयाकची आम्ही मठ टाकायला त्यांना पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी कसं ने किते कसं जाल्ले कसं ने गोतना टोटली ब्लँक त्यांना आम्ही प्रवेश करून त्यानंतर स्वामीकडे एक श्रवण करत गेले श्रवण केल्यानंतर आमकां दिसले की आम्ही त्यांना सांगता आशिल्ले जाऊ चुटू बऱ्याक आणि तांगेले पुण्यतिथी दिवस आज आम्ही थंय येऊन पर्तगाळीवर पावले असले एक पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी ख्याती त्या तुमकां येत्राक प्रस्तुत करता म्हळ्यार कितें आयचे केडो विशय तुमकां येत्राक सांगले आताची आमगेले नरसिंह प्रभू ताणे एक गोष्ट सांगताना कसली ताणे इंस्टाग्राम फेसबुक यूट्यूब हांतूची हे डाउनलोड ते डाउनलोड तू सांगले किंतु ते उठू करचे इंस्टाग्राम यूट्यूब नाजाल्यार फेसबुक नाजाल्यार गूगल कसं घेताची ते उठूच कर का जाल्यार पयलीं अनेक वस्तू इम्पॉर्टंट आसा ते इंटरनेट ना तुमगेलो वायफाय जर इंटरनेट ना जर वायफाय ना खंयचे फेसबुक रो खंयचे इंस्टाग्राम रो खंयचे यूट्यूब रो नाजाल्यार तुमगेले स्वतः खंयचे ऍप रो तुम्ही डाउनलोड करचे जाता मुख्य कसं जावका तुमका इंटरनेट फॅसिलिटी ना जाल्यार बाकी खंयचेही तुमगेले चल ऑफलाइन म्हणून घेन दाखयता तुमगेले कसं डाउनलोड प्रोसेस मुखार चलना सिंपल है लौकिकान जाता आसा बट आमगे देवान पहिले सांग आमगे देवान पहिले सांगले तू कसं कर हांवचेच इंटरनेट
मागेल अनुग्रह ना दिले तू कसं नाही करते जाय घर बांधता उद्योग जाऊ का बरे ह्या जाऊ का त्या जाऊ का कसं नाही जाऊ का दिले नाही फर्स्ट तुमचं कसं जाऊ का देवाला अनुग्रह आणि तोचीच इंटरनेट तर तागेले तागेल अनुग्रह ना कशी इंटरनेट सर्व्हिस ना दिले तुम्हाला कसं नाही चल ना तशी देवाला अनुग्रह ना दिले तुम्हाला कसं नाही चल फोटो ऑफलाईनच तुम्ही कसं नाही करते जाय आता चांगलंय जिओ नेटवर्क आयलाय ह्यायलाय त्यायलाय अनेक आयलाय इतरे कायलाय म्हणजे देवानं अनुग्रह कर ना दिलेलं असले त्या जिओ नेटवर्क मध्ये या आणि तो देवाना मस्तीत अनुग्रह केलाय हांगा वीर विठ्ठल येऊन घेऊन बशील असा आमगे उपास्य देव वैकेची वीर विठ्ठल जाऊन घेऊन आम्ही बशील असा आमगेला ह्या वीर विठ्ठलाक कसं एक ख्याती कसं की मिळाली आमगे जीवोत्तम तीर्थ स्वाम्यांना 3 विठ्ठल आणले एक भूविजय विठ्ठल एक दिग्विजय विठ्ठल आणि एक वीर विठ्ठल भूविजय विठ्ठल स्वाम्यांना गोकर्णात स्थापन केले दिग्विजय विठ्ठल स्वाम्यांना बसरूरात स्थापन केले आणि वीर विठ्ठल तांगेकडे दवरले ते वीर विठ्ठलाचे कसं एक विशेषता की मिळाली बाकीकडे तुमका पाद म्हणाली चरण तुमका दिसता ती विठ्ठल आले गेले तुमका चरण दिसता बाकीचे कटी धरिले तू दिसता आमगे वीर विठ्ठलाला कसं विशेषता असते म्हणाली त्याका पादुक धारी कोरणे नसतो आणि तशी पादुक धारी जाऊन नसेल तसं विठ्ठल आणि खंचेही हांतुना म्हणजे देवस्थानात ना म्हणजे मठांत अशी तसला अवकाश तसं लक्षण असेल तसं विठ्ठल काही म्हणतात कुणू तो संचार प्रिय संचार करत उचिताने त्यातून आमगेला प्रिय गुरुवर्य स्वामींनी संचार करत उरका आता संचार करत उरकामुळे तुम्ही कसं नाही तरी प्रोटेक्शन करताय की ना तुम्ही हर्षीवत राहावे तुम्ही मागची एक बॅकअप कसं नाही तरी उरता मोबाईल ह्या ज्याला कसं नाही तरी एक बॅकअप उरता आणि कसं नाही तरी त्याला त्याला ऍड्रेस घेऊन गेले त्या गावामध्ये कसं नाही तरी एक तुम्हाला एक रक्षण करते तर तुम्हाला ह्या तुम्हाला उरता आमगेल द्यावा त्या नाका आमगेल द्यावा कसं बॅकअप आणि कसं नाही नाका त्यातून तो वीर त्यातून आमगेल तो विठ्ठल वीर असा त्यातून तो पादुक धारी करला आणि संचार करत उरता त्या निमित्तानं आमगेल्या जीवोत्तम तीर्थ स्वामींना ताकीद वीर विठ्ठल म्हणून एक नाव देवर उरताले तिथे की म्हणाली पायाक पादुक असा खाली विठ्ठलाकनी आमगेले रामदेवाक वैकेच पादुक असा आणि रामाले हातान कसं उरता की ना बिल्लो बाण उरता हागेले की बिच्छुकत्ती वैकेच असा असं एक लक्षण असेल निमित्तानं आमगेले जीवोत्तम तीर्थ स्वामींना तशी एक नामाभिधान एक हांगा अवकाश कोण दिला असा तशी 3 विठ्ठल आमगे हांगा सांगाही वीर विठ्ठल असा आणि आम्ही पूजन करतो वैकेची वीर विठ्ठल असा असं एक संबंध असेल निमित्तानं आम्ही प्रथम पंथा पीठाधिपती जल नंतर आमच्या तासाची त्याची लगी 4 वर्षानंतर आम्ही आमच्या तासाची 1 वर्ष 2 वर्ष नाही त्याची लगी 4 वर्षानंतर आम्ही अंतिम हांगा येले 2019 बद्री चातुर्मासा होता स्वामी बेंगलोर गेले पर्तगाळी आमगेले कारवार तुलन बेंगलोर गेले बेंगलोर आवताना मंगळूर थंय स्टॉप आशिल्ले थंय स्टॉप केले आणि मंगळूर असतानाच एक न्यूज आयले की म्हळे थंय की कोसळल्या त्यांना पावसाळीच आशिल्ला त्यांना कोसळल्या म्हणून कळले त्यानंतर रूट चेंज करून गेलो कडेरी सकाळी पावची ट्रेन नेक्स्ट डे सांजेर पावल्या कडेरी बेंगलोरातले ना स्वामी हांगा मंगळूराक आयले आणि मंगळूरातले स्वामी मुंबई गेले आणि मुंबईतले स्वामी दिल्ली पावले आणि दिल्लीतले बद्री केले आणि त्याची तांगेले बाहेर त्यांनी केलं असेल त्यांनी अंतिम चातुर्मास मिळत बद्रीनाथ आणि त्या बद्रीनाथ वताना एक अवकाश काही मिळत मिळत मंगळूराक सो अशी अनेक हुडगास अशी लोक की आणि वैद्य मस्त प्रयत्न केले मंगळूर आयो का समय येताची म्हणून आम्ही त्यांना सांगत उरल्या ब्रेक मारत उरलाय आणि एक्सेलेटर मारत असायची ब्रेक मारत उरलाय त्यांनी वैद्याची सहकार केले मंगळूरकारांनी वैद्याची मस्त सहकार केले की तो आज मात्र प्रोसेशन बरे गरजे केले सांगता
करता आशिलतना आमगेले मस्त केरी चेरी आमगेले समाजाचे मस्त लोक आशिले सर्व लोकांना मठाचे आदर आदित्याप्रमाणे नाजर मठाचे मर्यादेप्रमाणे दौडो केल्याबद्दल पुन्हा संतोष व्यक्त करताची देव सगळ्यांक बरं पडो तुमगेले जीवनांतू तुम्ही करत असलेल्या उद्योग व्यवसायांतू चवडून घेऊन असलेल्या शिक्षणांतू तुम्ही राबचित असलेल्या गावांतू तशी तुमगेल्या वैयक्तिक कुटुंबीय जीवनांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांद करून अशी देवचरणी आणि गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेला आशीर्वाद पर भाषणाचे मंगल करीता श्री कृष्ण अर्पण